सब्सक्राइब कीजिए शब्द सम्राट न्यूज चैनल को और बेल आइकन को भी दबाइए लेटेस्ट न्यूज सबसे पहले देखने के लिए। नमस्कार, शब्द सम्राट न्यूज में आपका स्वागत है। मुंबई से सटे भिवंडी में पुलिस को गुप्त सूचना के बाद 29 मार्च 2024 को लगभग 22:30 बजे राजलक्ष्मी कंपाउंड एन गोडावोन कालोर भिवंडी से सटे सार्वजनिक सड़क पर छापेमारी के दौरान एंटी एक्सटॉर्शन स्क्वाड क्राइम ब्रांच ठाणे सिटी प्रतिबंधित गुटखा सामान के संबंध में उनके गुप्त मुखबिर द्वारा इसाम नाम एक शरीफ साहब अब्दुल गौस साहब नूर उम्र 32 वर्ष पेशे से ड्राइवर निवासी नजीर तनखानी के कमरे में पठान गारमेंट चाल कमरा न 5 मस्जिद के पास शिगाम जिला एवरी राज्य कर्नाटक 2 इसहाक अहमद अनवरसो निजामी उम्र 35 वर्ष पेशेवर ड्राइवर निवासी खुद का घर मावेले देसाई स्कूल के पास मौलालीनगर जिला शिगाम जिला एवरी कर्नाटक राज्य रुपए का माल ले जाने और परिवहन करते समय एक साथ आए तदनुसार नारपोली पोर्टे में उनके खिलाफ जी आर न 868/2024 भात वी खाद्य सुरक्षा एवं सम्मान अधिनियम 2006 की धारा 328 273 188 के तहत अपराध दर्ज कर लिया है। आपल्या आदेशामध्ये अवैध काही व्यवसाय किंवा अवैध धंदे चालू राहणार नाहीत याच्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे सरांनी या ठिकाणी आदेशित केलं होतं। त्या अनुषंगानं या भागामध्ये असे आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालय असेल किंवा बाकीच्या एरियामध्ये अवैध गुटख्याची विक्री या ठिकाणी चालते आणि त्या अनुषंगानं ही कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्तांचे आदेश होते। त्या माहितीच्या अनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक खंडणी विरोधी पथक शेखर बागडे साहेबांना एक इन्फॉर्मेशन होती की काल्लेर परिसरामध्ये एक कंटेनरमधून असा गुटखा जो आहे जो बँड आहे प्रोडक्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये तो त्या ठिकाणी येत आहे। त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे आणि त्यांच्या टीमनं त्या ठिकाणी ट्रॅप आयोजित केला आणि त्या ठिकाणी आपल्याला हा जो कंटेनर आहे हा पूर्ण त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे। त्याच्यामध्ये जवळजवळ 40 लाख 80 हजाराचा गुटखा आपण त्या ठिकाणी हस्तगत केलेला आहे आणि टोटल कंटेनर आणि याचं मिळून आपली जवळजवळ 55,90,000 मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे। या अनुषंगानं नारपोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। अन्न सुरक्षा कायदा अधिनियमनुसार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। 2 आरोपी शरीफ साहब सावलूर आणि दुसरा आरोपी आहे इसाक अहमद निजामी हे 2 आरोपी आपण त्या ठिकाणी अरेस्ट केलेले आहेत आणि प्राथमिक माहिती घेता हा कर्नाटकमधून या ठिकाणी हा जो गुटखा आहे या ठिकाणी आलेला माहिती मिळत आहे। आता पुढील इन्व्हेस्टिगेशनमध्ये हा गुटखा कुठून आलेला आहे याचं इन्व्हेस्टिगेशन पुढं करणार आपण आणि त्याच्यामध्येही काही आणखीन आरोपी या लिंकमध्ये आपल्याला मिळण्याची शक्यता आहे तर तसा तपास पुढं चालू राहील।